नमस्कार, वनिताज रेसिपी मराठी किचन क्वीन मध्ये तुमचे स्वागत आहे। आज आपण गावरान झणझणीत सुके चिकन पाहणार आहोत। साहित्य पाहूया काय काय लागतंय। 200 ग्रॅम चिकन, 1 कांदा चिरलेला, 10 लसूण पाकळ्या, 1 इंच आले, कोथिंबीर थोडीशी, 2 चमचे लाल तिखट, 1 ते 1.5 चमचा मीठ, 1 चमचा हळद, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा खसखस, 1 चमचा जिरे, 1 चमचा तीळ, फोडणीसाठी तेल आणि सुखे खोबरे 3 चमचे। प्रथम चिकन 1 ते 2 वेळा धुवून घ्यायचे आहे स्वच्छ। 2 चमचे गरम तेलामध्ये जिरे तडतडून घ्यायचे आणि कांदा भाजून घ्यायचा। असे साध्या पद्धतीने केलेले चिकन किती छान लागते हे तुम्ही नक्की करून बघा। चॅनेलला नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राइब जरूर करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे नवीन रेसिपी केली की तुम्हाला मेसेजेस येतील आणि तुम्ही रेसिपी मिस नाही करणार। कांदा भाजलेला आहे छान, तर त्यामध्ये खसखस आणि तीळ भाजून घ्यायचे आहेत चांगले। कोथिंबीर, आले आणि लसूण, हे पण छान तेलामध्ये भाजायचे। आता गॅस बंद करते आणि हे मिश्रण सर्व मिक्सरला बारीक करायचे आहे थंड करून घेऊन। त्याच तेलामध्ये खोबरे पण गरम करून घ्यायचे आणि या मिश्रणामध्ये मिक्स करायचे। तर पॅन मध्ये 2 चमचे तेल गरम करून घेतलेले आहे, त्यामध्ये हा बारीक केलेला मसाला भाजून घ्यायचा आहे। आपण हा मसाला अगोदर भाजल्यामुळे आता भाजायची जास्त गरज नाही, फक्त तेलामध्ये फ्राय झाला की लगेच आपण त्यामध्ये हळद टाकतो थोडी, गरम मसाला व लाल तिखट। ही लाल तिखट बेडगी मिरचीची आहे, त्यामुळे तिखट नाही जास्त। ही पण तेलामध्ये परतून घ्यायचे आणि आता धुतलेले चिकन हे पण व्यवस्थित परतून घ्यायचे आहे। आणि आता चवीनुसार मीठ, आता यामध्ये 2 चमचे पाणी घालूया। जास्त पाणी नाही घालायचे, फक्त हे करपू नये म्हणून तेवढेच 1 ते 2 चमचे पाणी घालायचे। एवढ्या पाण्यामध्येच ते शिजते, कारण मिठाचे पण पाणी सुटते याला। आता यावरती झाकण ठेवून 30 मिनिट शिजवून घ्यायचे आहे।
30 मिनिट झालेले आहेत. प्लेट काढूया आपण. वा, छानच. पाणी कमी ओतलेले असते त्यामुळे 10 मिनिटानंतर एकदा चेक करा, नाहीतर खाली लागण्याची शक्यता आहे. तर छान बघा, जास्त सुके पण झालेले नाही आणि जास्त ग्रेव्ही पण राहिलेली नाही. शिजले आहे का पाहूया. हा, हे शिजलेले आहे आतपर्यंत. गॅस बंद करते आता. तयार आहे आपले झणझणीत आणि चमचमीत असे गावरान सुके चिकन. आता बाउलमध्ये काढून घेते मी. हे चिकन भाकरीसोबत खूप छान लागते. नान, भात, त्याचबरोबर रोटी, चपाती यासोबत पण तुम्ही खाऊ शकता. चला तर मग पुन्हा भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. थँक्यू.